हडपसर भागातील प्रसिद्ध कामधेनू इस्टेट कामधेनू मित्र मंडळ मागील 30 वर्षांपासून विविध समाज उपयोगी उपक्रम राबवत वर्गणीतून गोरगरिबांना आर्थिक मदत तसेच शालेय विद्यार्थ्यांना मदत करत आज 31व्या वर्षात पदार्पण करत आहे. या वर्षी मंडळाने भव्य असा शंकर महाराजांच्या जन्माचा हलता देखावा साकारला आहे. हा देखावा सादर करण्यासाठी पुणे शहरातील सर्वात मोठा मंडप असून हा देखावा पाहण्यासाठी हडपसर पंचक्रोशीतील भाविकांनी मोठी गर्दी केली आहे. कामधेनू मित्रमंडळास राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी भेट दिली. यावेळी अंकुश काकडे, शहराध्यक्ष प्रशांत जगताप, माजी उपमहापौर बंडू तात्या गायकवाड, निलेश मगर, हडपसर विधानसभा अध्यक्ष प्रवीण तुपे, रूपालीताई शिंदे, महिला शहराध्यक्ष, महिला अध्यक्ष वंदना मोडक, माजी नगरसेवक योगेश ससाणे हे उपस्थित होते. प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील व शिवकुमार कदरे यांनी गणेशोत्सवानिमित्त सर्वांना शुभेच्छा दिल्या. पुणेकरांना मी गणेशोत्सवाच्या मनापासून शुभेच्छा देतो. पुणेकरांना हा जो उत्सव आहे तो प्रचंड उत्साहात आज पुणेकर साजरा करतायत आणि सर्व जाती धर्माची वेगवेगळ्या समाजाची लोक एकत्रित येऊन हे उत्सव साजरा करण्याचं काम अनेक वर्षापासून होत आहे आणि त्यामुळं आज सगळ्यात आनंदाचे दिवस गणेशोत्सवाचे असतात पुणेकरांसाठी. त्याबद्दल पुणेकरांना मी मनपूर्वक शुभेच्छा. 31 वर्षाच्या कार्यकाळात दगडूशेठ गणपती ट्रस्ट तर्फे 2 पुरस्कार मिळाले, विघ्नहर्ता तर्फे 1 पुरस्कार मिळाला. परवाच आपल्याला पुनीत बालन ग्रुप लोकमत लोकसत्ता आयोजित तर्फे 1 पुरस्कार मिळाला. याही वर्षी आम्हाला अपेक्षित आहे की कमीत कमी 3 ते 4 पुरस्कार आम्हाला या वर्षी मिळतील ही अपेक्षा धरून आम्ही काम करतो. मंडळाच्या वतीने अध्यक्ष शिवकुमार कदरे, अभिजित ससाणे, अमर चौधरी, गणेश झेंडे, भानुदास ससाणे, विनायक शिंदे, किशोर सुतार, अक्षय ससाणे, ऋषिकेश पगडे यांनी मान्यवरांचा सत्कार केला.